35वा क्रमांक क्वेश्चन, व्हॉट कॅन बी मेजर्ड बाय फिलर गेज. फिलर गेजद्वारे तुम्ही काय मेजरमेंट करू शकता? गॅप बिटवीन मेटिंग पार्ट्स. ज्या ठिकाणी दोन पार्ट्स एकत्र येतात त्याच्यामधलं जे डिस्टन्स असते, मिनिमम क्लिअरन्स असते, ते काय करू शकतो आपण? मेजरमेंट करू शकतो. कशाद्वारे? फिलर गेज. हे जे गेज दिले हे काय? फिलर गेज. ह्याच्याद्वारे काय करू शकतो आपण? जे दोन ज्यावेळेस एकत्र पार्ट येतात त्याच्यामधलं जे डिस्टन्स असते किंवा क्लिअरन्स असते ते काय करू शकतो आपण? मेजरमेंट करू शकतो. तर फिलर गेजने आपण काय काउंट करतो? तर गॅप. ठीक आहे. विच पार्ट ऑफ कॉम्बिनेशन्स सेट इज यूज्ड टू मार्क अँड चेक अँगल 90 डिग्री अँड 45 डिग्री स्क्वेअर हेड. आपण राईट अँगल ट्रायंगल आहे 90 डिग्रीचा, तर तो कशानं काउंट करू शकतो? तर स्क्वेअर हेड. ठीक आहे. व्हॉट इज नॉट द यूज ऑफ ट्राय स्क्वेअर मेजरिंग राईट अँगल. व्हॉट इज नॉट द यूज ऑफ ट्राय स्क्वेअर. ट्राय स्क्वेअरनं आपण काय मोजू शकत नाही? तर मेजरिंग राईट अँगल. ठीक आहे. द मिनिमम मेजरमेंट दॅट कॅन बी read with the help of the steel rule is 0.50 mm. आपण कमीत कमी स्टील रूलच्या सहाय्याने जर किती काउंट करू शकतो? 0.50 mm. विच टाईप ऑफ द सॉकेट स्पॅनर कॅन बी टर्नड टू ॲन अँगल. कोणत्या प्रकारचा आपण काय स्पॅनर वापरू शकतो जो की अँगलनं टर्न होईल? तर कोणता आहे? स्वेल सॉकेट स्पॅनर. स्वेल सॉकेट स्पॅनर आहे. तर आपण काय करू शकतो? टर्न टू अँगल. विच टूल इज यूज्ड टू टायटन नट्स अँड बोल्ट्स टू द रिकमांडेड टाईटनेस. टॉर्क रेंच. ठीक आहे. टॉर्क रेंचचा वापर करून आपण टाईट करू शकतो. हाऊ इज अ हॅमर स्पेसिफाईड. हॅमरचं स्पेसिफाईड कशावर ते डिपेंड करते? वेट अँड शेप्स. त्याचं वजन किती आहे आणि दुसरं म्हणजे त्याचा आकार काय, त्याच्यावर काय केलं आपण? स्पेसिफाईड दिलेले. विच इन्स्ट्रुमेंट इज यूज्ड टू चेक अ राईट अँगल ट्राय स्क्वेअर. आपण राईट अँगल ट्रायंगल कशानं काउंट करू शकतो? तर ट्राय स्क्वेअर. ठीक आहे. व्हॉट इज अ हाफ राऊंड चिजल यूज्ड फॉर टू कट कर्वड ग्रूव्ज. हाफ राऊंड चिजल जी असती तर त्याचा वापर कशासाठी करतो आपण? टू कट कर्वड ग्रूव्ज. विच स्क्रूड्रायव्हर इज यूज्ड इन अ ब्लाइंड स्पेस. ब्लाइंड स्पेसवर आपण कोणता करू शकतो? बघा, ऑफसेट स्क्रूड्रायव्हर. कोणता? ऑफसेट स्क्रूड्रायव्हर. विच अमॉंग दिस रेफर द साईज ऑफ हेक्झागोनल ॲलन की. ठीक आहे. कशावर? साईज अक्रॉस द फ्लॅट्स. साईज अक्रॉस द फ्लॅट्स. ठीक आहे. हाऊ इज अ स्क्रूड्रायव्हर स्पेसिफाईड. स्क्रूड्रायव्हर कसं स्पेसिफाईड केलं आहे? बाय द लेंथ ऑफ इट्स ब्लेड अँड द विड्थ ऑफ द टिप. स्पेसिफाईड कशावर केले? लेंथ ऑफ इट्स ब्लेड. जी ब्लेडची किती आहे लांबी आणि ज्याची विड्थ किती ऑफ द टिप त्याच्यावरती काय केलं? स्पेसिफाईड केलेलं. विच पार्ट ऑफ ॲन इंजन कॅन बी मेजर्ड बाय डायल गेज. सिलेंडर बोर. सिलेंडर बोर. विच पार्ट ऑफ ॲन इंजन कॅन बी मेजर्ड बाय डायल गेज. डायल गेजच्या सहाय्याने काय करतो आपण? सिलेंडर बोर काउंट करतो. ठीक आहे. व्हॉट इज द वर्किंग प्रिन्सिपल ऑफ अ डायल टेस्ट इंडिकेटर. कन्वर्जन ऑफ लिनियर मोशन इंटू रेसिप्रोकेटिंग मोशन. व्हॉट इज द वर्किंग प्रिन्सिपल ऑफ डायल टेस्ट इंडिकेटर. डायल टेस्ट इंडिकेटर एक इन्स्ट्रुमेंट आहे, तर ते काय करते? लिनियर मोशन इंटू रेसिप्रोकेटिंग मोशन. म्हणजे लिनियर मोशन म्हणजे काय? एका सरळ रेषेमध्ये, आणि रेसिप्रोकेटिंग म्हणजे रेसिप्रोकल मागे पुढे. लिनियर वेगळं राहते कंटिन्युअसली आणि रेसिप्रोकेटिंग वेगळं राहतं मोशन्स. लिनियर टू रेसिप्रोकेटिंग. ठीक आहे. विच गेज इज यूज्ड टू चेक द ॲक्युरेसी ऑफ इंटरनल थ्रेड्स. आता थ्रेड्सची जी ॲक्युरेसी ती कशानं चेक करतो आपण? थ्रेड प्लग गेज. थ्रेड प्लग गेजच्या सहाय्याने. व्हॉट डिव्हाइस इज यूज्ड टू चेक द गिवन वर्कपीस कन्फर्म टू द स्पेसिफाईड शेप. प्रोफाईल गेज. कोणतं गेज? प्रोफाईल गेज. A drill gauge is used to check the
डायमीटर ऑफ ड्रिल. ड्रिल गेजचा वापर कशासाठी करतो आपण? डायमीटर ऑफ ड्रिल. ठीक आहे. व्हॉट इज द अँगल ऑफ प्रिक पंच? प्रिक पंचचा अँगल किती असतो? 60 डिग्री सेल्सिअस. द बॉडी ऑफ अ फ्लॅट चिजल इज युजली मेड इन द शेप ऑफ ऑक्टॅगॉन. फ्लॅट चिजलचा शेप कसा असतो? ऑक्टॅगॉन. ठीक आहे. द हेड ऑफ अ चिजल शुड नॉट बी मशरूम्ड. म्हणजे जो चिजलचा शेप आहे कसा पाहिजे? स्ट्रेट पाहिजे. बरोबर. मशरूममध्ये म्हणजे पाहिजे का? नाही. मशरूम्ड म्हणजे काय? जे मशरूमचं झाड असते त्याचा डोम आकार असते. ठीक आहे. तसं व्हायला पाहिजे का? नाही. द बेस्ट पोझिशन टू होल्ड अ जॉब इन द वाईस वेन फिलिंग इज एल्बो लेवल. द बेस्ट पोझिशन टू होल्ड जॉब इन द वाईस वेन फिलिंग इज एल्बो लेवल. द मूवेबल जॉ ऑफ द बेंच वाईस इज नॉट मूविंग इवन थ्रू द स्पिंडल इज टर्नेड. व्हॉट इज द प्रोबॅबल रिझन? स्पिंडल पिन इज ब्रोकन. काय होणार? स्पिंडल पिनचं काय होणार? ब्रोकन. वाय अ बेंच वाईस इज ऑल्सो कॉल्ड ॲज पॅरलर जॉ वाईस. बेंच वाईसला काय म्हणतो आपण? पॅरलर जॉ वाईस. इट इज अ मूवेबल जॉ मूव्स पॅरलर टू द फिक्स्ड जॉ. ठीक आहे. मूवेबल वाईस. ठीक आहे. बेंच वाईस. वाय अ बेंच वाईस इज ऑल्सो कॉल्ड ॲज पॅरलर जॉ वाईस. कारण का म्हणतो? इट इज मूवेबल जॉ मूव्स पॅरलर टू द फिक्स्ड जॉ. जे फिक्स्ड जॉ असतो आणि जो मूवेबल जॉ असतो तो कसा असतो? एकमेकांना पॅरलर असतो. त्याच्यामुळे आपण त्याला पॅरलर जॉ वाईस असे देखील म्हणतो. द बॉक्स नट ऑफ अ बेंच वाईस इज मेड ऑफ phosphorus bronze. The box nut of bench wise is made of phosphorus bronze. ते मटेरियल काय आहे? तर फॉस्फरस ब्रॉन्झपासून बनलेलं आहे. द जॉ प्लेट्स ऑफ बेंच वाईस आर मेड ऑफ टूल स्टील. ते जॉच्या प्लेट्स आहेत ते कशापासून बनलेले आहेत? तर टूल स्टील. कशापासून? टूल स्टील. द स्पिंडल ऑफ बेंच वाईस इज मेड ऑफ माइल्ड स्टील. जे स्पिंडल आहे ते कशापासून बनलेलं आहे? माइल्ड स्टील. विच टाईप ऑफ द हॅमर इज युज्ड फॉर स्मूथिंग अँड फिनिशिंग अ सरफेस आफ्टर इट इज हॅज बीन रफड आउट टू द रिक्वायर्ड शेप. प्लॅनिशिंग हॅमर. कोणतं? प्लॅनिशिंग. ॲलन रेंच इज युज्ड फॉर रिमूव्हिंग सॉकेट हेड स्क्रू. रिमूव्हिंग सॉकेट हेड स्क्रू. ॲलन रेंच कशासाठी वापरतो? रिमूव्हिंग सॉकेट हेड स्क्रू. विच इन्स्ट्रुमेंट इज युज्ड टू चेक द रन आउट ऑफ क्रँकशाफ्ट जर्नल. डायल टेस्ट इंडिकेटर. कोणतं इन्स्ट्रुमेंट वापरतो? डायल टेस्ट इंडिकेटर. विच गेज इज युज्ड टू चेक द स्पार्क प्लग गॅप. फिलर गेज. फिलर गेजच्या सहाय्याने काय करतो आपण? स्पार्क प्लगचा गॅप काउंट करतो. आणि फिलर गेज कशासाठी वापरतात? गॅप काउंट करण्यासाठी. विच इन्स्ट्रुमेंट इज युज्ड टू चेक द पिस्टन रिंग एंड गॅप. फिलर गेज. बघा गॅप म्हणलं की डायरेक्ट फिलर गेजच येईल. विच टू इन्स्ट्रुमेंट आर युज्ड टू मेजर रॅपेज ऑफ द फ्लायव्हील. स्ट्रेट एज अँड फिलर गेज. ठीक आहे. रॅपेज ऑफ द फ्लायव्हील कशाचं? स्ट्रेट एज अँड फिलर गेज. विच प्रिसिजन्स इन्स्ट्रुमेंट इज युज्ड टू फॉर टेकिंग एक्सटर्नल इंटरनल अँड डेप्थ मेजरमेंट. वर्नियर कॅलिपरनं आपण काय करू शकतो? ते मोजू शकतो. काय काय? टेकिंग एक्सटर्नल बाह्य, अंतर्गत आणि त्याची जी खोली आहे डेप्थ ती काय वर्नियर कॅलिपरनं आपण काउंट करू शकतो. ठीक आहे. व्हॉट इज द रिडिंग ऑफ द मायक्रोमीटर? 0.25 mm ॲज शोन इन द फिगर गिवन बिलो. बघा एक फिगर दिलेली आहे. मग काय म्हणतो आपण? 1.89 mm. ठीक आहे. व्हॉट इज द डिस्टन्स कव्हर्ड बाय द स्पिंडल इन वन रोटेशन ऑफ द थिम्बल of an outside micrometer? 0.5 mm. What is the name of the vice shown in the figure given below? काय दिले? पाईप वाईस. ठीक आहे. ह्याच्यामध्ये काय करतो आपण? पाईप फिट करतो म्हणून ह्याला काय म्हणतो आपण? पाईप वाईस. ठीक आहे. व्हॉट इज द नेम ऑफ द प्लायर शोन इन द फिगर गिवन बिलो. हे एक प्लायर्स दिली त्याला काय म्हणतो? एंड कटिंग प्लायर्स. ह्याला काय म्हणतो आपण? एंड कटिंग प्लायर्स. ठीक आहे. एंड कटिंग प्लायर्स हे चांभाराकडे बी दिसते बघा मेजरली हे काढताना खिळा. एंड कटिंग प्लायर्स.
पुन्हा आणखी एक दिला आहे, व्हॉट इज द नेम ऑफ द टूल शोन इन द फिगर गिवन बिलो. हे एक टूल दिलं आहे, त्याला काय म्हणतो आपण, पुलर. ठीक आहे. पुलरचा वापर कधी करतात माहिती का, ज्यावेळेस एखादा शाफ्टवरती बेरिंग बसवलेली असते आणि ती जर बेरिंग सहजरित्या जर निघत नसेल तर त्या ठिकाणी काय करावं लागते, पुलर वापरावं लागतं. ठीक आहे. पुलर म्हणजे काय करायचं, फॉर एक्झाम्पल हे काय करणार, आता हे जे आटे दिसतात आपल्याला 1 2 3, ते काय होणार बेरिंगला, समजा इथं फॉर एक्झाम्पल बेरिंग आहे, ते बेरिंगला काय करणार, ते पकडणार आणि बेरिंगला जसं पकडलं आणि हे रोटेट आपण जर करत राहिलो तर ते काय होणार, इथं प्रेशर आपल्यावर आणि किती जरी बेरिंग असली ती काय होणार, निघणार. म्हणून आपण काय करतो, पुलर वापरतो. व्हॉट इज द वर्किंग मीडियम ऑफ न्यूमॅटिक टूल्स. न्यूमॅटिक म्हणजेच काय असते, हवा, एअरचा वापर करून काय शकतो आपण, वर्किंग मीडियम म्हणजे काय असते, हवाच असते मध्ये, न्यूमॅटिक एअर. व्हॉट इज द नेम ऑफ द स्क्रू ड्रायव्हर शोन इन द फिगर किलो. आता स्क्रू ड्रायव्हरचं दिलेलं आहे काय, रॅचेट स्क्रू ड्रायव्हर म्हणतात त्याला. ठीक आहे. व्हॉट इज द मटेरियल युज्ड टू मेक ॲलन की, क्रोम, वेंडिनियम, स्टील. ॲलन कीज असतात मध्ये फिक्स केलेला असतो तो, आणि ॲलन की असतात वेगवेगळ्या, त्याला काय म्हणतो आपण, कशापासून बनलेल्या आहेत त्या, क्रोम, वेंडियम, स्टील. व्हॉट इज द नेम ऑफ द स्पॅनर शोन इन द फिगर गिवन बिलो. बघा, स्पॅनरचे टूल्स अँड टाईप्स माहीत असणं गरजेचं. हे पण आहे बघा, ही सॉकेट स्पॅनर, या ठिकाणी काय दिलेलं आहे, एक सॉकेटसारखा सॉकेट दिलेला आहे आणि तो स्पॅनर आहे, त्याला काय म्हणतो आपण, सॉकेट स्पॅनर. व्हॉट इज द नेम ऑफ द स्पॅनर शोन इन द फिगर गिवन बिलो. आणखी एक स्पॅनर दिला आहे, त्याला म्हणतात बघा हुक स्पॅनर. काय म्हणतो आपण त्याला, हुक स्पॅनर. हुकसारखा दिसायला ते सिम्बॉल, त्याच्यामुळे आपण काय म्हणतो त्याला, हुक स्पॅनर. टू गेट अ लिस्ट काउंट ऑफ 5 इन वर्नियर बेवल प्रोटेक्टर अँड 23 degree मेन स्केल इज डिवायडेड इंटू 12 इक्वल डिव्हिजन ऑन वर्नियर स्केल. 12 काय करतो आपण त्याला, डिव्हिजन. What part of universal surface gauge is used to set a scriber at required positions? Exactly, a fine adjustment screw. Why is site convexity made on the cutting edges of the flat chisel? 44.4 mm. त्यानंतर 82 क्रमांकाचा क्वेश्चन. What is the smallest possible measurement that can be taken with the depth micrometer? Depth micrometer किती, 0.01 mm. ठीक आहे. What is the reading of the outside micrometer? 8.69. What is the reading of the outside micrometer? 2.75 mm. In which conditions tire pressure should not be checked? कोणत्या कंडिशनला आपण टायर प्रेशर चेक नाही करायला पाहिजे तर, वेन टायर इज हॉट आफ्टर लॉंग जर्नी. समजा एखादा कस्टमर समजा लॉंग जर्नी करून आपल्या शोरूममध्ये आला आणि टायर आपण त्याच वेळेस चेक करू शकतो का नाही, त्या टायरला आल्यानंतर काहीतरी थोडा वेळ लागेल कूलिंग होण्यासाठी. ठीक आहे. व्हॉट इज द प्रिन्सिपल ऑफ मायक्रोमीटर, स्क्रू अँड नट. त्याच्यामध्ये प्रिन्सिपल जे मेनली असतात काय असतात, स्क्रू आणि नट असते. ठीक आहे. विच पार्ट इंडिकेट्स द रीडिंग ऑफ अ डायल टेस्ट इंडिकेटर, पॉइंटर. डायल टेस्ट इंडिकेटरमध्ये काय असतो, पॉइंटर. वेअर विल बी द वेट ऑफ द हॅमर स्टॅम्प्ड, चिक. वेअर विल बी द वेट ऑफ द हॅमर स्टॅम्प्ड. जो समजा हॅमरचं काय असतं, वेट आणि शेपमध्ये आपण कॅटेगरी करतो किंवा स्पेसिफाईड असतात. ठीक आहे. तर जो चिक असतो त्या ठिकाणी काय केलेलं असतं, वेट लिहिलेलं असतं. कुठं लिहिलेलं असतं, चिक, त्या ठिकाणी त्याचं चिक आहे. विच वाईस इज युज्ड फॉर होल्डिंग होलो सिलेंड्रिकल जॉब्स, पाईप वाईस. कोणतं आपण यूज करतो त्या ठिकाणी, पाईप वाईस. आपण बघितलं महाग पाईप वाईसची एक डायग्राम, तो इन्स्ट्रुमेंट असतो त्याला काय करतो, फिट करतो. कशाला, पाईपला. वाय इज अ स्लाइट कॉन्झिव्हिटी गिवन ऑन द फेस ऑफ द हॅमर. बघा, टू अलो इवन लोडिंग ऑन स्ट्रायकिंग, साठी. Which instrument is used to magnify small variation in a sizes by means of pointer on a graduated dial, dial test indicator? Which micrometer has provisions of interchangeable anvils?
स्क्रू थ्रेड मायक्रोमीटर्स. विच मायक्रोमीटर हॅज अ प्रोव्हिजन्स ऑफ इंटरचेंजेबल ॲन्युअल्स. त्याला काय म्हणतो आपण? स्क्रू थ्रेड मायक्रोमीटर. इफ अ बेंच वाईस इज ओव्हर टायटेड स्पिंडल. डॅमेज काय होणार? स्पिंडलच होणार ना. जास्त जर तुम्ही टाईट केलं तर तो मधातला जो स्पिंडल आहे तो काय होणार? खराब होणार.